शामनगर में पाड़ी पुलिस ने मंगलवार को घेरकर दो आरोपियों को दबोचा है। उनके कब्जे से देसी कट्टा और दो जिंदा कारतूस जब्त किए गए हैं। आरोपी किसी बड़ी घटना को अंजाम देने के फिराक में होने की आशंका है, लेकिन पुलिस की सतर्कता से अनहोनी टल गई। प्रकरण दर्ज कर आरोपियों को गिरफ्तार किया गया है। आरोपी कैलाश गोवर्धन शाहू गुलमोहन नगर कलमना और गौरव और गौरी शंकर लक्ष्मण जंजाल ठक्कर ग्राम पाड़ी निवासी है। मंगलवार की दोपहर आरोपी स्मार्ट सिटी योजना के शॉप नंबर 5 के सामने संदिग्ध स्थिति में खड़े थे। इसका पता चलते ही पाड़ी थाने की टीम ने दो आरोपियों को घेर कर पकड़ा और तलाशी ली। इस दौरान आरोपी कैलाश से देशी कट्टा और गौरव की जेब से दो जिंदा कारतूस कुल मिलाकर 22,000 रुपए का माल जब्त किया गया है। पूछताछ में आरोपियों ने कुछ खास नहीं उकला है। संदेह है कि वे किसी वारदात को अंजाम देने के फिराक में थे। पारडी पोलीस स्टेशन मध्ये कार्यरत असणारे आम्ही सर्व अधिकारी आणि अंमलदार, आम्हाला एक इन्फॉर्मेशन मिळाली, गुप्त माहिती होती की त्याच्यामध्ये पिस्टल घेण्यासाठी देण्यासाठी आणि खरेदी करण्यासाठी काही गुन्हेगार आम्हाला तिथे येणार आहेत अशी माहिती मिळाली। त्याप्रमाणे आम्ही स्मार्ट सिटीचा जो रोड आहे सिमेंट रोड या ठिकाणी सापळा रचला आणि त्या सापळ्यादरम्यान एक कारवाईमध्ये आम्ही त्या दरम्यान आम्ही बघितलं तर दोन इसम एकमेकाला पिस्टल देणारे आणि घेणारे दोघेही तिथे आले होते आणि त्यांना आम्ही जेव्हा झडती घेतली त्यावेळेला आम्ही त्या पाहणी केली तर त्याच्यामध्ये आम्हाला एक मॅग्झिनवालं एक पिस्टल मिळालं, त्याच्यामध्ये दोन जिवंत काडतूस देखील मिळाले आणि ते आम्ही तिथेच मग त्यांना पंचांसमक्ष जप्त करून आम्ही त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे। आर्म्स ॲक्ट 3 कलम 325 प्रमाणे आम्ही त्यांच्यावरती गुन्हा दाखल देखील केलेला आहे। सदर पिस्टल हे नेमकं कुठून आणि कोणाकडनं आणलेलं आहे याची आम्ही पूर्ण चौकशी करत आहोत, कारण याच्यामध्ये कुणी ना कुणीतरी कुठून आणलेलं असावं असा आमचा पूर्ण विश्वास आहे, तर त्याप्रमाणे आम्ही कुठून आणलं काय आणलं याची पूर्ण खात्री करत आहोत। पिस्टलची पूर्ण किंमत आहे 22,000 रुपये, त्याच्यामध्ये जिवंत दोन काडतूस देखील आहेत। हा जो दुसरा जो आरोपी आहे, पहिला जो आरोपी घेणारा आहे तो कैलाश शाहू म्हणून, त्यांनी पिस्टल खरेदी करण्यासाठी मागवलं होतं आणि जो दुसरा जो आहे आरोपी याचं प्रिव्हियस रेकॉर्ड आहे, त्याचं नाव आहे गौरव झंझाड, याच्यावरती यापूर्वी पण गुन्हे दाखल आहेत। त्याच्यावर जसं चोरीसारखे गुन्हे किंवा मारामारीचे गुन्हे आणि दरोडासारखे गुन्हे त्याच्यावरती गंभीर गुन्हे दाखल आहेत, त्यामुळे हा आरोपी या गुन्हेगारी क्षेत्रात कार्यरत आहे। बिलकुल, अगर इसमें याच्यामध्ये जर त्यांनी ते कुठून आणलं आहे याची जर माहिती मिळाली आपल्याला तर पूर्णपणे आपण सगळे आरोपी याच्यामध्ये सहभागी करणार आणि त्यांची पुढील पूर्णपणे कायदेशीर कारवाई करून त्यांना अटक। कॅमेरा पर्सन अखिलेश भारद्वाज के साथ अभिषेक पानसी की रिपोर्ट।